महाराष्ट्रीयन रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या रेसिपी मिळतील। नमस्कार, मी लतिका। महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज तुम्हाला मी अंडा भात बनवून दाखवत आहे। त्यासाठी लागणारे साहित्य हे तांदूळ बघा मी शिजवून गाळून घेतलेले आहे। त्यामध्ये शिजवताना मीठ आणि थोडंसं तेल टाकलं होतं। 6 अंडी आहेत, मोठे 2 कांदे उभे कापलेले आहेत बघा असे, मीठ आहे, कढीपत्ता आहे, लाल मिरची पावडर आहे, कोथिंबीर आहे, 1 टमाटर मोठं बारीक कापलेलं आहे, हळद, जिरे, गरम मसाला पावडर, धने जिरे पावडर आणि तेल। कढई गरम करत ठेवलेली आहे। त्याच्यामध्ये बघा मी तेल टाकते। अडीच चमचे तेल टाकलेले आहे बघा, हे छोटा चमचा आहे। चांगलं गरम होऊन द्यायचं। हे बारीक 1 चमचा जिरे, कढीपत्ता आणि हे मोठे 2 कांदे बघा उभे कापलेले, हे चांगलं भाजून घ्यायचं कांदा। हे बघा आता कांदा थोडासा भाजलेला आहे। आता मगाशी मी तुम्हाला हिरव्या मिरच्या नव्हत्या दाखवलेल्या, ह्यात हिरव्या मिरच्या त्या 3 मध्ये उभ्या कापून घेतलेल्या आहेत। आता ह्याच्यामध्ये बघा 1 मोठं टमाटर बारीक कापून घेतलेलं आहे। चांगला मसाला असा भाजून घ्यायचा पूर्ण। आता ह्याच्यामध्ये बघा अर्धा चमचा हळद, 1 चमचा जिरे धने पावडर, 1 चमचा गरम मसाला पावडर, आणि मी ह्याच्यात थोडंसं मीठ टाकणार आहे, कारण मी शिजवताना पण मीठ थोडंसं टाकलं होतं भातामध्ये। आता हे चांगलं जरा थोडंसं टमाटर गळस्तवर चांगलं हलवून घ्यायचं। हे बघा आता टमाटर पण गळलेलं आहे चांगलं। आता हे मी एक साईडला थोडं करते आणि एकदम गॅस बारीक करायचा। ह्याच्यामध्ये बघा आता हे अंडे फोडून घ्यायचे सगळे। हे बघा आता हे 6 अंडी फोडून घेतलेले आहेत। आता हे थोडंसं असं हलवून आपण बघरा कसा बनवतो अशा प्रमाणे बनवायचं याचं। हे बघा हे असं बघऱ्या टाईपमध्ये असं एका साईडून मी पूर्ण करून घेतलेलं आहे। तर ह्याच्यामध्ये बघा थोडंसं लाल मिरची पावडर आणि थोडंसं मीठ, असं चांगलं हे हलवून घेते, म्हणजे ह्याला पूर्ण ह्याला लागेल। पूर्ण मसाला टाकल्यावर पण लागेल, पण आता बाकी मी कांदा ह्याच्यामध्ये पण थोडंसं टाकून भाजलं होतं, भातामध्ये पण थोडंसं मीठ टाकलं होतं। तर हे बघा अशा ह्याच्यामध्ये बनवून घ्यायचं। आता हे सगळं बघा मी मिक्स करून घेते। आता ही लाल मिरची पावडर, अजून गॅस बारीकच आहे। आता ह्याच्यामध्ये बघा हा शिजवलेला तांदूळ, आता हे पूर्ण असं हलवून घ्यायचं चांगलं। हे बघा पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे पूर्ण। आता ह्याच्यामध्ये
कोथिंबीर, आता ह्याच्यावर 2 मिनिटासाठी बारीक गॅस करून झाकण ठेवते. हे बघा आता हे 2 मिनिटं झालेले. आता हा अंडा भात झालेला आहे बघा. तर आता मी हा काढून घेते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.